नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमोद मोती. माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ESICचा ECR कसा फाईल करायचा. तर जास्त न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला ESICचं लॉग इन करायचं आहे. इथे तुम्हाला दिसत आहे फाईल मंथली कॉन्ट्रीब्युशनवर क्लिक करायचं आहे. ती क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचा मंथ चॉईस करायचं आहे की कुठल्या मंथचा आपण कॉन्ट्रीब्युशन फाईल करणार आहोत आणि इथं सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या एम्प्लॉईची लिस्ट काय होईल, ओपन होऊन जाईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या इथं आता हे बघा, इथं एम्प्लॉई आलेले आहेत. इथं व्यक्तीचे किती डेज प्रेझेंट होतं ते टाकायचं आहे. त्याचबरोबर त्याची ग्रॉस सॅलरी काय असेल ते एंटर करायची आहे. ते केल्यानंतर ना तुम्हाला खालच्या व्यक्तीचं सेम तसंच प्रेझेंट डेज किती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला त्या व्यक्तीची सॅलरी टाकायची आहे. हे सॅलरी आहे 13,067. हे टाकल्यानंतर इथं ऑटोमॅटिक तुमचा ESIC कॅल्क्युलेट होईल. हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रिव्ह्यू करायचं आहे. प्रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला इथे ऑटोमॅटिक कॉन्ट्रीब्युशन दिसेल. तुमचं जे काय वर्किंग असेल त्याप्रमाणे मॅच होत असेल तर डाटा व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे, सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर ओके म्हणायचं आहे आणि इथं पे ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे आणि इथं ओके म्हणायचं आहे. इथं ओके म्हणल्यानंतर तुम्हाला इथं चलन येईल. इथं तुम्ही कोणत्या बँकेतून फाईल चलन भरणार आहात ते कंटिन्यू म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर इथं तुमचा ऑप्शन निवडायचा आहे आणि तुमच्या इथं बँक डिटेल टाकायचे आहेत आणि इथं तुमच्या बँकेचं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाल्यानंतर इथं कन्फर्म म्हणायचं आहे. कन्फर्म म्हणल्यानंतर तुम्हाला बँकेतून OTP येईल. तो आला की तुम्हाला काय करायचं, इथं एंटर करायचं आहे. त्याचबरोबर इथं खाली येऊन सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा अशा प्रकारे ESICचा ECRचं चलन आपण फाईल केलेलं आहे आणि ECRचा मंथली कॉन्ट्रीब्युशन बिल फाईल केलेलं आहे, म्हणजेच ECR म्हणजेच रिटर्न फाईल केलेला आहे. हे बघू शकता, हे चलन अशा प्रकारे आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या क्लायंटचं किंवा एम्प्लॉयरचं ECR फाईल करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.